हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत मेथीचा झुणका। त्यासाठी इथे मी 2 गड्ड्या मेथीच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, 2 जुड्या, आणि पाण्यामध्ये आता थोडा वेळ भिजत ठेवलेली आहे ही मेथी। इथे आहे 1 वाटी बेसन छोटी, आणि त्याच्यात मी ॲड केलं 1 चमचा बाजरीचं पीठ, 1 किंवा 2 चमचे घ्या, जो आपण नाश्ता करतो ना तो चमचा। जर नसेल नाही टाकलं तरीही काही हरकत नाही, फक्त बेसन पीठ वापरलं तरीही चालेल। हे मी चाळून घेतलेलं आहे। इथे आहे 1 मोठा कांदा आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरलेल्या। हे पहा व्ह्यूअर्स, इथे ना झुणक्यासाठी मी 3 चमचे तेल घेतले आहे। त्याच्यात आपण ॲड करणार अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं। आता जिरी मोहरी आपल्याला ना छान तडतडून घ्यायची आहे। इथे आपण ॲड करूया चिमूटभर हिंग। हे पहा, जिरी मोहरी तडतडती आहे। आता आपण बारीक चिरलेला लसूण ॲड करूया। लसूण ॲड केलं, आता आपण कांदा ॲड करूया। कांदा हलका गुलाबी होऊ द्यायचा आहे। हे पहा, आता कांदा आपला हलका असं गुलाबी झालेला आहे। ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला डार्क कलर नको आहे। तर आता आपण काय करायचं, धुवून ठेवलेली मेथीची भाजी ॲड करायची। गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे। हे पहा, आता आपण भाजी पूर्ण टाकून घेतलेली कढईमध्ये। आता आपण ही छान अशी मिक्स करून घ्यायची। काळजी करू नका, ही थोड्या वेळाने बारीक होते। आता जरी वाटलं की खूप कढई भरून आहे तरी अगदी 5 मिनिटातही कमी होतो। हे पहा, आता आपण ह्याच्यामध्ये ना टाकायचं आहे अर्धा चमचा हळद आणि 2.5 चमचे मिरची पावडर। आता तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार तुम्ही इथे मिरची पावडर ॲड करू शकता। आता हे छान असं आपल्याला परतायचं आहे भाजी, आणि ह्याच्यामध्ये भाजीमध्ये आपण बेसन आणि भाजी दोघांचाही अंदाज घेऊन मीठ ॲड करायचं आहे। हे पहा, चवीनुसार मीठ ॲड करूया। आता आपण काय करायचं ना, मीठ मिक्स करायचं आहे व्यवस्थित। ह्याच्यामुळे काय होईल, मीठ ॲड केल्यामुळं भाजीला छान असं पाणी सुटतं। आणि आता आपण काय करायचं आहे, जे आपण बेसन घेतलं होतं ना, ते संपूर्ण बेसन आपण भाजीमध्ये ॲड करायचं आहे। आणि आता आपण हे बेसन भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी। आणि आता गॅसची जी फ्लेम आहे ना ती आपल्याला लो करायची आहे, कारण जे पाणी जे आहे आपलं मेथीमधलं ते हे सगळं बेसन जे आहे ना ते पिऊन घेतं। त्यामुळं हाय फ्लेम करायची नाही आहे। हा छान असा कोरडा झुणका होतो। गरज वाटली तर तुम्ही ह्याच्यामध्ये आणखीन बेसन ॲड करू शकता। आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। हे पहा, इथे बेसन कमी वाटत होतं म्हणून मी इथे आणखीन 2 चमचे ना बाजरीचं पीठ ॲड केलेलं आहे। त्याच्याऐवजी तुम्ही बेसन पण ॲड करू शकता। हे पहा, आता आपली ही भाजी छान अशी मिक्स झालेली आहे। तर पूर्ण चमच्याचं बेसन व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि ह्या भाजीवर झाकण ठेवून 5 मिनिटंही वाफवून घ्यायची। लो फ्लेम करायची आहे गॅसची, नाही तर सगळं बेसन करपून जाऊ शकतं। हे पहा, आता आपण झाकण आहे ना काढून भाजी एकदा मिक्स करून घेऊया। 3 ते 4 मिनिटं झालेली। गॅसची फ्लेम लो ठेवायची, कारण ही भाजी खाली लागू शकते, कारण ही छान अशी मोकळी फडफडीत होते। हे बघा, आणि लो फ्लेम ठेवल्यामुळे काय होतं ना, जरी बेसन खाली लागलं ना तरी त्याची चव जी आहे ती खराब होत नाही। हे बघा,
माझी ही कढई लोखंडी आहे, त्यामुळं अगदी नॉनस्टिकसारखी आहे. जरी चिकटलं काहीतरी पटकन निघून जातं. आणि लोखंडी कढईत केलेल्या भाज्या आपल्या आरोग्यासाठी चांगल्या असतात. हे पहा, हे पहा. आता आणखीन आपण 5 मिनटं आता लो फ्लेमवर ठेवणार आहे. पहा, आता आणखीन 5 मिनटं झालेली आहे. तर आता आपण आपली भाजी चेक करूया. हे पहा, भाजी पण शिजली आणि बेसन पण कोरडं झालेलं आहे छान असं. आता आपण काय करायचं, तुम्ही या स्टेजला ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण ॲड करू शकता. बरेच लोक करतात, पण अजून काय तर मी ॲड करत नाही आहे. तर गॅसची फ्लेम ऑफ करते आणि तुम्हाला ही भाजी सर्व करून दाखवते. अगदी 10 मिनटात ही छान अशी झाकण ठेवून वाफेवर ही भाजी शिजली जाते आणि ह्याचा रंगही छान हिरवागारच राहतो. फक्त तुम्हाला एकच अट आहे की तुम्ही लो फ्लेमवर ही भाजी शिजवा, कारण जर ही करपली ना तर हे मेथी थोडी कडवट असते आणि बेसन जर खाली करपलं तर खूप कडवट भाजी लागते आणि चव पूर्ण बिघडते. त्यामुळे लो फ्लेमवरतीच ही भाजी करायची आहे तुम्हाला. आता आपण ही भाजी सर्व करूया. हे पहा व्ह्यूअर्स, आपली मस्त अशी मेथी झुणका तयार आहे. गरमागरम वाफा निघतायत, बघू शकता तुम्ही. कशी दिसतीये ना ही भाजी, टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.